आता आपण निघालोय किल्ल्याकडे. नुकतीच वन विभागाने ही कमान बांधलेली आहे. हरिश्चंद्रगड हा ॲक्च्युली हरिश्चंद्रगड कळसुबाई जे अभयारण्य आहे त्याच्यामध्ये येतो. गावाची सुरुवात होते तिथून साधारणपणे एक अर्धा ते 1 किलोमीटरच्या अंतरावर ही कमान उभारलेली आहे आणि तिथून आपल्याला वरती जायचं आहे. साधारणपणे 1-1.5 तासाचा हा प्रवास असणार आहे. सो निघूया आपण. पाचनाई गावापासून जो हरिश्चंद्रगडचा रूट आहे त्याची एक खडी चढण इथून आता सुरू होते. ती जी थोडीशी व्हॅलीसारखं दिसतंय तुम्हाला, तो तिथून रस्ता पुढे जातो आणि मंदिराच्या अलीकडच्या पठारावर तो निघतो. काय ओंकार, आपण आलो का गडावर? पण शेवटच्या 5 मिनिटात गडाच्या मुख्य पठारावर पोहोचतोय. पुढच्या 10-15 मिनिटात इथे जिथे ओपनिंग दिसतंय